जर आपल्या जीवनामध्ये विचलितपणा असला, आपण देवाला ऐकू शकत नाही. आपण सारखं बोलत असतो ना, सारखं बोलणं, तुम्ही कधीच देवाला ऐकू शकत नाही. देवाला तुम्ही पहिले शांत व्हा, मग तो तुमच्याशी बोलेल. मी माझ्या चुका सांगते ना तुम्हाला. 10 वर्षापूर्वी जर या प्रियाला तुम्ही भेटले असते तरी सारखी फोनवर राहायची, कारण तिला वाटायचं ते खूप इम्पॉर्टंट आहे. मला हे सांगणं खूप, आज असं झालं, तसं झालं, तसं झालं, असं झालं, हे स्वप्न ते स्वप्न सगळं सांगायचे मी. तेव्हा मला कळालं, मी प्रार्थनेला जायचे आणि रिकामी परत यायचे. जर प्रार्थनेत तुम्ही रडताय पण देव काय बोलला हे तुम्हाला माहिती नाही, तुमचं रडू देवाला पिघळवत नाही. हार्ट टू हार्ट, फेस टू फेस कनेक्ट व्हावं लागतं. नुसतं आत्ताच नाही, माझे पोरं दूध पिणारे होते तेव्हापासून मी पास्टर जॉलिंगकडे त्यांना टाकून त्यांच्या दुधाच्या बाटल्या साईडला भरून प्रेयरला जायची आणि सकाळी यायची. सगळ्यात मोठं डिस्ट्रॅक्शन तुमचा फोन, तुमचे नातेवाईक, तुमचा मित्र सर्कल आणि तुमचं इंटरनेट आहे. तुमचे फोन आहेत.